श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या संचालक मंडळ निवडणुकीतील सत्ताधारी सहकार पॅनलमधील उमेदवारांना नारळ तर विरोधी परिवर्तन पॅनलमधील उमेदवारांना कपबशी चिन्ह देण्यात आले. पूर्व भागातील श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीतील सत्ताधारी गटाच्या सहकार पॅनलमधील उमेदवारांना नारळ तर विरोधी परिवर्तन पॅनलमधील उमेदवारांना कपबशी हे चिन्ह देण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक आबासाहेब गावडे यांनी निवडणूक रिंगणातील सत्ताधारी विरोधी आणि अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप करून उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली. मार्कंडेय रुग्णालयाच्या संचालक मंडळासाठी 17 जुलै रोजी मतदान घेण्यात येणार आहे. सत्ताधारी सहकार पॅनलमधील उमेदवार वैयक्तिक मतदारसंघ अशोक आडम, श्रीनिवास कमटम, लक्ष्मीनारायण कुचन, राजेशम एमूल, पार्वतय्या श्रीराम, संस्था मतदारसंघ मनोहर अन्नलदास, विनायक कोंड्याल, इरेशम कोंपेल्ली, अविनाश बोंबड्याल, रमेश विडप, इतर मागासवर्गीय प्रतिनिधी सुरेश फलमारी यांना नारळ हे चिन्ह मिळालं आहे. विरोधी परिवर्तन पॅनलमधील उमेदवार वैयक्तिक मतदारसंघ मनोहर इगे, श्रीनिवास कोंडा, व्यंकटेश दोंता, गणेश पेनगोंडा, राजगोपाल विडप, संस्था मतदारसंघ श्रीहरी इरावती, नागेश वल्ल्याळ, इतर मागासवर्गीय प्रतिनिधी नागेश वल्ल्याळ या सर्वांना कपबशी हे चिन्ह देण्यात आलं आहे. इतर उमेदवार याप्रमाणे: वैयक्तिक मतदारसंघ आनंद अंबाल यांना बॅट तर अंबादास तौटम यांना शिलाई मशीन, तसंच इतर मागासवर्गीय मतदारसंघातील विजय दुध्याल यांना विमान हे चिन्ह देण्यात आलं आहे.